राम राम मंडळी. तुम्ही कधी अशी वरणं वांगं ह्याची आमटी खाल्ल्या का? आमच्या इकडं ह्याला वरणा म्हणतात, गावाकडे ह्याला पावटा पण म्हणतात. आणि ही भोपळी व चवाळीच्या पानाची भाजी. ह्याच्या तर मग रेसिपीला सुरुवात करू. पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल छान तापल्यानंतर फोडणीला आपण लसूण टाकायचा. वरणा आणि वांगं जे आपण घेतलं होतं सोलून, वांगी चिरून घेतलेली, ते 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. फोडणीला लसूण टाकल्यानंतर टोमॅटो टाकायचा फक्त, आणि लसूण आणि टोमॅटोच, कांदा वगैरे मी ह्याच्यामध्ये काय वापरत नाही. टोमॅटो छान भाजला की त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद टाकायची. आणि मी साईडला पाणी गरम करून घेतले आमटीमध्ये ओतायला. माझी आमटी आपली शिजते पण लवकर, वेळ लागत नाही जर उशीर झाला असला तर. आता हे जे मी वांगा आणि पावटा घेतलेला, यातलं पाणी काढून घेतो आणि हेच ह्या तेलामध्ये टाकतो आणि छान परतून घेतो तेलामध्ये वांगं. आणि वांगं आणि पावटा असा एक जीव झाला की त्याच्यामध्ये पाणी टाकूया. आता मला आमटी बनवायची आहे, त्यामुळे मी आमटीच्या हिशोबाने पाणी टाकतो. सुकी भाजी पण तुम्ही ह्याची बनवू शकता. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बारीक गॅसवरच एक प्लेट झाकून आमटी शिजू द्यायची. वांगा आणि पावटा शिजला की आमटीचा गॅस बंद करायचा. आणि शाबू सकाळी केलेली, उपवास होता सोमवार म्हणून. आता मी हे एका साईडला काढून घेतो. कढई स्वच्छ धुवून आपल्याला त्याच्यामध्ये भोपळी आणि चवाळीची भाजी बनवायची आहे, पानाची. कढई स्वच्छ वगैरे धुवून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये तेल थोडंसं टाकलं. ह्याच्यामध्ये पण कांदा वगैरे काहीच नाही वापरणार मी, फक्त लसूण आणि मिरची फोडणीसाठी. तेल टाकले, त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची टाकतो. लसूण मिरची छान परतली की त्याच्यामध्ये भाजी टाकायची. भाजी आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये शेपू पण टाकला तर 1 नंबर भाजी होत्या. मुगाची डाळ 5-6 मिनटं मी अगोदर भिजवून घेतलेली, ते त्याच्यामध्ये टाकल्या. शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकलं, अगदी थोडंच टाकलं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि भाजी 5 मिनटं प्लेट झाकून शिजवून घ्यायची. भाजी आमटी झाली की आपण आता भाकरी बनवून घ्यायच्या. 4-5 भाकरी बनवायच्या चौघांपुरत्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.